नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा किसान क्रिएटरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. राज्याच्या काही भागामध्ये आज जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून कोणत्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, थोडक्यात आपण जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करायच्या आधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. मित्रांनो, आज आपण सगळ्यात आधी राज्याच्या कोणत्या भागात आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ते जाणून घेऊया. तर सातारा जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाई, लोणंद, फलटण या भागामध्ये देखील आपल्याला दुपारच्या सुमाराला काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. प्रतापगड, खेड, चिपळूण, मागजन, गुहागर, दापोली या भागामध्ये देखील आज आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. गोरेगाव, लवासा, पुणे, सासवड, चाकण, कामशेत या भागात देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. खोपोली, पनवेल, नेरळ, अंबरनाथ, ठाणे, जुन्नर, मंचर, चाकण या भागात देखील आपल्याला हलका मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्याच प्रकारे आपण इकडे बघितलं श्रीरामपूर, राहुरी, गोडेगाव, अहमदनगर या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहणार आहे. काही ठिकाणी हवामान कोरडं देखील राहणार आहे. काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान आपल्याला बघायला मिळू शकतो.